नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc IQ एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्राचे CM आहेत माननीय उद्धव ठाकरे साहेब यांनी बघा आज माय फॅमिली माय रिस्पॉन्सिबिलिटी बघा हे कॅम्पेन आज लॉन्च केलेलं आहे किंवा आज त्याच्याबद्दलचे डॉक्युमेंटसुद्धा पब्लिश झाले आहेत. तर हे माय फॅमिली माय रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे माझं घर आणि माझी जबाबदारी काय आहे बघा, याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तुम्ही तर ऐकलं असं की मागच्या एक आठवड्यापासून माय फॅमिली माय रिस्पॉन्सिबिलिटी बऱ्याच न्यूजपेपरमध्ये येते, पण त्याच्याबद्दल एक्झॅक्ट अशी माहिती नव्हती. ओके, नक्की कशी सिस्टीम असणार आहे त्यावेळी मी तुम्हाला सांगणार आहे की कशा लेवलला ती माय फॅमिली माय कॅम्पेन माय फॅमिली माय रिस्पॉन्सिबिलिटी कॅम्पेन राबवलं जाणार आहे. ओके, याबद्दल बघा बरेच वृत्तपत्र आपण याच्यामध्ये सोर्स म्हणून वापरले. एक म्हणजे द मिनिट वापरलं आहे, त्यानंतर काही ट्विटर हँडल आहे जसं की माझी मुंबई BMC बघा, यामध्ये पण त्यांनी भरपूर सांगितले की हे BMCच्या दृष्टीने महाराष्ट्र गव्हर्नमेंट टू लॉन्च माय फॅमिली माय रिस्पॉन्सिबिलिटी कॅम्पेन फ्रॉम 15 September 2020 in order to motivate maximum number of people to adopt a new lifestyle for effective कोविड कंट्रोल. ओके, ते BMCसाठी आहे, त्यांच्या यासाठी. नंतर ANI सोर्स आहे बघा, याच्यामध्ये त्यांनी सुद्धा केलं की वी आर लॉन्चिंग अ कॅम्पेन माय फॅमिली माय रिस्पॉन्सिबिलिटी टू फाईट COVID-19 पॅन्डेमिक, असं कोणी सांगितलं आहे? महाराष्ट्र CM उद्धवजी ठाकरे. ओके, आता डिटेलमध्ये पाहू की नक्की का हे राबवण्यात आली किंवा काय गरज पडली महाराष्ट्राच्या दृष्टीने. तर तुम्हाला सर्वांना माहिती की जेव्हा COVID-19 बघा महाराष्ट्राच्यात किंवा पूर्ण देशामध्ये हा ग्राफ खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आहे. जवळजवळ बघा 40 लाख जवळजवळ केस काय देशामध्ये आहेत, त्यापैकी 10 लाख केस फक्त महाराष्ट्रामध्ये. त्या सोप्या शब्दामध्ये झालं तर 1 मिलियन केस महाराष्ट्रामध्ये आहेत आणि देशामध्ये जवळजवळ 4.75 ओके 4.5 मिलियन काय आहेत जवळजवळ केस कोरोना व्हायरसचे महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशामध्ये झालेले आहेत. तर बघा आजच्या डेटला म्हणजे कालच्या डेटला बघा 10 सप्टेंबरला जवळजवळ 95,735 केसेस सापडले. जवळजवळ 1/4 केसेस फक्त महाराष्ट्राचे आहेत. म्हणजे एकूण जे राज्य आहेत 28 घटक राज्य 8 केंद्रशासित प्रदेश, यापैकी फक्त 1/4 जे केसेस आहे बघा पूर्ण महाराष्ट्रातच आहेत. त्यापैकी जे डेट झाली आहेत बघा ते किती जवळजवळ 28,724. मग सर्वात जास्त डेटसुद्धा महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच्यामुळे बघा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कोरोनाचा प्रसार होत चालला आहे आणि तो पहिल्यांदा शहरी असून नंतर खेड्यामध्ये थोड्या प्रमाणात, पण आता स्थिती अशी झाली की खेड्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाली आणि सिटी एरियामध्ये कमी झाले. त्याच्यामुळं जे माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना कोणत्याही परिस्थितीत ही कॅम्पेन राबवणं गरजेचं ठरलं होतं. ओके, त्याचं नाव काय होतं? माय फॅमिली आता माय रिस्पॉन्सिबिलिटी. तर ही संपूर्ण डिटेलमध्ये जाणून घेऊ. त्यापूर्वी जगामध्ये बघा भारताचे केस काय किती झाले आहेत किंवा करंटमध्ये कालच्या डेटपर्यंत म्हणजे 11 सप्टेंबरपर्यंत किती झाले आपण पाहू. 11 सप्टेंबर आज तारीख आहे 13 सप्टेंबर. तर बघा वर्ल्डमध्ये जवळजवळ 28 मिलियन झाले, त्यापैकी अमेरिकेमध्ये 6 मिलियन आहे आणि भारतामध्ये आता किती झाले 4.5 मिलियन केस जवळजवळ झालेले आहेत. हे लक्षात ठेवा फक्त माहितीसाठी. आता मेल म्हणजे ते माय फॅमिली माय रिस्पॉन्सिबिलिटी काय, तर हे समजून घेतलं सोप्या शब्दात माझे कुटुंब माझी जबाबदारी. काय काय चेंजेस आहे बघा, हे मी पॉईंट वाईज दिलेले आहेत, तर तुम्ही व्यवस्थित ऐका. पहिलं म्हणजे बघा राज्यात 3 लॅब होत्या, आता किती झालेत 530 लॅब तयार करण्यात आलेत. हे प्रमुख मुद्दे कोणाचे? जे मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांनीच ते सांगितलेले आहेत. नंतर बघा राज्यातील गावागावात घराघरात आरोग्य पथके तयार केले जाणार असून त्याद्वारे तपासणी करण्यात येणार आहे. जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी हॉस्पिटल उभारणार आहे. त्याचं कारण असं की COVID-19 हा कधी जाईल याच्याबाबत किंवा लस कधी येणार याची काही शक्यता कमी किंवा कधी हे सांगता येत नाही, कारण वर्षसुद्धा जाऊ शकते. त्याच्यामुळे काय केलं, जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी याबाबत COVID-19चे हॉस्पिटल उभारण्यात येणार आहे. त्यानंतर बघा कृषी उद्योगाकडेही लक्ष देणार असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणाले. याबरोबर प्रत्येक पाऊले शांततेने उचलावं लागणार आहे. त्यानंतर इतर मुद्देसुद्धा प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितले त्यांनी की आजपर्यंत आरोग्य हा विषय मागे पडला आहे. याच्याबाबत बघा तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही जर पाहिजे असेल तर त्यांच्या ट्विटर हँडलवर जाऊन ते डॉक्युमेंट पाहू शकता. खूप मोठे आपण त्याच्यातले फक्त महत्त्वाचे की पॉईंट घेतलेत. पुन्हा एकदा का आजपर्यंत आरोग्य हा विषय मागं पडला आहे, मला तुमच्याकडून सहकार्य हवे. नंतर बघा त्यांनी काय सांगितले, जनतेला कोरोनासोबत कसे जगावे हे शिकवण्याची गरज आहे. कोरोनाचे संकट हे शेवटचे आहे असे काही नाही आहे, ही नांदी देखील असू शकते. त्यानंतर बघा महत्त्वाचं म्हणजे हे लस कधी येईन याच्याबद्दलची माहिती नाही. तुम्हाला सांगितले की जी ऑक्सफर्डची लस आहे बघा ती तात्पुरती थांबवली होती आणि आज एक न्यूज आली की ती पुन्हा चालू केली आहे. ओके, पण ही लस म्हणजे त्याचे क्लिनिकल ट्रायल चालू आहे. ती फर्स्ट ट्रायल सेकंड ट्रायलवर अडकली होती. आता सेकंड ट्रायल हे महिनाभर चालू शकते आणि जे थर्ड ट्रायल आहे क्लिनिकल त्याला जो वर्षाचा कालावधी जाऊ शकतो किंवा 6 महिन्याचा सुद्धा जाऊ शकतो आणि त्यानंतर ती अवेलेबल होऊ शकते. ओके, याला 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी लागू शकतो. नंतर म्हणून काय सांगितले, लस कधी याच्याबद्दल माहिती नाही. आपल्या हातात हीच फक्त आपली लस आहे. म्हणजे काय, माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम आपण राबवू
आणि ह्याद्वारेच आपण काय करू, जे कोविड-19 पसरत आहे बघा महाराष्ट्रामध्ये, याच्यावर आपण कंट्रोल आणू. त्यानंतर सांगितलं महत्त्वाचं एक सोर्स त्यांनी सांगितलं, की दुबईत एवढे कायदे कडक आहेत की काही हजाराचा दंड होतो जर तुम्ही हे केलं तर, पण आपल्याकडे ते शक्य नाही. यामुळे काय होईल, जनताचे हित समजले जाणार असून असे त्यांनी ठाकरेंनी सांगितलं होतं. उद्धवजी ठाकरे साहेब त्यांनी सांगितलं. त्यानंतर इतर महत्त्वाचे मुद्दे बघा. आता ॲक्च्युली कसं असणार आहे बघा, गावागावात बघा कोरोनाची दक्षता समिती स्थापन करण्यात येणार आहे. काय सांगितलं, गावागावात कोरोना दक्षता समिती स्थापन करण्यात येणार आहे. त्यामध्ये सर्व पक्षाचे कार्यकर्ते असणार आहे, नागरिकसुद्धा असणार आहे. या काही ठिकाणी बघा अंमलबजावणीसुद्धा आता काय केली जाते, माझी कुटुंब माझी जबाबदारी या मोहिमेमुळे आरोग्य सेवेवरील ताणसुद्धा कमी होईल. त्यानंतर बघा अजून महत्त्वाचे म्हणजे याच्यामध्ये काही सूचनानुसार काय आवश्यक तेवढे काही करणार सूचना देणार आहेत. त्यानंतर 15 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर अशी या मोहिमेचे राबवणार आहे. किती दिवस असणार आहे बघा, 15 जवळजवळ 25 दिवसाचा कालावधी यामध्ये ती राबवली जाणार आहे. या काळात बघा महाराष्ट्रातील एकही घर असे राहू द्यायचे नाही की त्या ठिकाणी ही कॅम्पेन राबवली जाणार नाही किंवा त्या ठिकाणी ती होणार आहे. प्रत्येक गावात बघा कोरोना दक्षता समिती स्थापन करणार आहे. म्हणजे आजच लॉन्च झाले, तुम्ही बघा काही दिवसात तुमच्या ऐकायला येईल की कोरोना दक्षता समिती बघा तुमच्या आसपास असणार आहे ती. ओके, त्याच्यामध्ये सर्व नागरिक पक्षाचे कार्यकर्ते असणार आहे. ओके, त्यामध्ये बघा डॉक्टर तपासणी करतील. या पथकाने घराघरात जाऊन नागरिकांची चौकशी करावी. सुरुवातीला झोपडपट्टीमध्ये व्हायरस जाईल असे वाटले होते, पण आता काय झाले, गावागावात मोठमोठ्या सोसायटीमध्ये कोरोनाचे रुग्ण सापडू लागले आहेत. गणेश उत्सव झाला बघा, यामध्ये जवळ 30 सदस्य कोरोनाबाधित झाले आहेत. यामुळे काय, जी जनजागृती ती आता मोठ्या प्रमाणात आपल्याला राबवावं लागणार आहे. कोरोनाबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला सांगावं लागणार आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे जे सिटीतले किंवा बघा हे कोरोनाची एवढी दक्षता घेत नाही सध्या, कारण जे अनलॉक 4.0 लागू झालं आहे बघा, त्यामध्ये बरेच नागरिक आहेत बघा, हे काय झाले म्हणजे बाहेर पडू लागले. त्याच्यामुळे काय कोरोनाचा अजून विस्फोट वाढत चालला आहे किंवा कोरोनाची संख्या अजून वाढत चालली आहे. त्यानंतर बघा यानंतर दुसरा टप्पा असणार आहे 12 ते 24 ऑक्टोबर. पहिलं आपण 15 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर म्हटला, नंतर 12 ते 24 ऑक्टोबरचा दुसरा टप्पा असणार. या काळात काय होणार आहे, ज्येष्ठ नागरिकांचे आजार, त्यांना होणारे त्रास आदींची माहिती घेतली जाणार. गरज पडल्यास त्यांची सुद्धा तपासणी केली जाईल. सुरुवातीला गावातल्या सर्व लोकांची केली जाईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये बघा 12 ते 24 ऑक्टोबरमध्ये ज्येष्ठ नागरिकांचे आजार बघा याबाबतची माहिती घेणार आहे. गावागावात 3 जणांचे पथक असलं बघा, गाव पातळीवर हे करायचे. सरपंच, नगरसेवक म्हणजे सिटी एरियामध्ये, सरपंच म्हणजे गाव पातळीवर, यांच्यावर ही जबाबदारी आहे आणि जनजागृती हे आवश्यक आहे. तसेच बघा याच्यामध्ये जे माझे कुटुंब माझी जबाबदारी, याच्यामध्ये बघा एक विविध स्पर्धासुद्धा राबवल्या जाणार आहे. जसं की निबंध स्पर्धा राबवल्या जाते, त्याच्यामध्ये विविध मुद्दे दिले जाते, त्याच्यावर लोकांना जनजागृतीद्वारे ती निबंध वाचवले जाईल किंवा एखादे की पॉईंट तुम्हाला सुचवावे लागतील. तर त्या निबंध स्पर्धा तुम्हाला माहिती की त्याद्वारे काय होईल, निबंध स्पर्धा राबवाव्या लागतील. त्यानंतर बक्षीससुद्धा त्यावर दिले जातील. पुन्हा एकदा ऐका, विविध स्पर्धा राबवणार. त्यानंतर त्याच्याबद्दल एक म्हणजे निबंध स्पर्धा असतील आणि ज्यांचा चांगला निबंध असेल तर त्यांना बक्षीससुद्धा दिले जातील. गावाच्या दक्षता समित्यांना याची मदत करावी लागणार आहे. ओके, नंतर बघा डिसेंबरच्या आज्ञात आता एक प्रमुख मुद्दा त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी काय झालं होतं, तर शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्तीचं आव्हान डिसेंबर अधिवेशनात त्यांनी सांगितलं होतं. आता जवळपास 29.5 लाख लोकांना ओके शेतकऱ्यांना काय झालं, कर्जमुक्त केलेलं आहे त्याने. वर्षभरात जवळजवळ 6.5 लाख आदिवासी आणि कुपोषित बालकांना काय झालं, मोफत दूध भुकटी त्यांना दिलेली असे ठाकरे साहेबांनी सांगितलं. याच्यातली लक्षात ठेवा, प्रत्येक गावात कॅम्पेन राबवलं जाणार आहे किंवा सिटी एरियामध्ये नगरसेवकामार्फत कॅम्पेन राबवलं जाणार आहे. याच्यामध्ये विविध स्पर्धा असतील. पहिला टप्पा तुम्हाला सांगितलं सर्व नागरिकांची डॉक्टरमार्फत तपासणी होणार आहे. त्यासाठी गाव पातळीवर गाव दक्षता समिती असणार आहे, ते तुम्हाला मदत करते. नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना विशेष लक्ष देणारे होणार तास याच्याबद्दलची माहिती घेणार आहे. त्यानंतर जे पथक असणार त्याच्यामध्ये विविध 3 जणांचे गावागावात पथक असणार. एक सरपंचाचं असन किंवा दुसरा नगरसेवकाचं असन आणि कोरोना दक्षता समितीचं असन आणि विविध तुम्हाला सांगितलं स्पर्धा असेल, ते निबंध स्पर्धा असेल, त्याद्वारे बक्षीस देण्यात जाईल. प्रमुख मुद्दे लोकांना सांगितले जाईल किंवा जनजागृती लोकांना करण्यासाठी ती वापरली जाईल. आणि एक सोर्स म्हणजे शेतकऱ्यांसाठी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती दिलं म्हणून. ओके, आणि जे आदिवासी बघा यांच्यासाठी कुपोषित बालकांना काही मोफत दूध भुकटी देण्याचे त्यांनी सुद्धा सांगितले. ओके, म्हणजे तुम्हाला समजले की जी माझी कुटुंब माझी जबाबदारी, माय फॅमिली माय रिस्पॉन्सिबिलिटी काय का कॅम्पेन राबवलं गेलं ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली. तर आजचा व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला वाटेल जर एखाद्या टॉपिकवर आपण व्हिडिओ तुम्हाला सुचवा वाटत असेल तर नक्की सुचवा, आपण ते सुद्धा देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, आणि मेन म्हणजे महत्त्वाची सूचना की जी एक्झाम आहे बघा, ती एक्झाम त्याच डेटला होणार आहे. कोरोना जरी संख्या वाढत असली तरी एक्झाम त्या डेटला होण्याची 99.99% शक्यता आहे. कारण कोरोना कधी जाणार नाही, मग काही एक्झाम पोस्टपोन प्रत्येक टायमाला करता येत नाही. ते एक्झाम जेवढे लवकर होतील तेवढे लवकर त्या म्हणजे चांगल्या असतील. ओके.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.